नमस्कार. आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या बातमीपत्रात मी ओंकार माहूरकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला ठळक बातम्या. श्रद्धेच्या नावावर कोणत्याही प्रकारची हिंसा खपवून घेतली जाणार नाही, पंतप्रधानांचा स्पष्ट इशारा. देशातल्या पहिल्या विदेश भवनाचं काल मुंबईत परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांच्या हस्ते उद्घाटन. नाशिक जिल्ह्यात येवल्यानजीक भीषण अपघातात 9 जण ठार. मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीनं देण्यात येणारे विविध ग्रंथ पुरस्कार जाहीर. आणि जागतिक बॅडमिंटन स्पर्धेच्या महिला एकेरीत PV सिंधूला उपविजेतेपद. श्रीलंकेसोबतचा तिसरा एकदिवसीय सामना जिंकून भारताची मालिकेत विजयी आघाडी. आता सविस्तर बातम्या. श्रद्धेच्या नावावर कोणत्याही प्रकारची हिंसा खपवून घेतली जाणार नाही, असा स्पष्ट इशारा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिला आहे. आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमात ते काल बोलत होते. या मालिकेचा 35वा भाग काल प्रसारित झाला. पंजाब आणि हरियाणात उद्भवलेल्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर बोलताना पंतप्रधानांनी कायदा हातात घेणाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा इशारा दिला. देशभरात सध्या गणेशोत्सवाचा उत्साह असून लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी 125 वर्षांपूर्वी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली असल्याचं नमूद करत पंतप्रधानांनी यंदाच्या गणेशोत्सवात पर्यावरणस्नेही इको फ्रेंडली गणपतीचं प्रमाण वाढणं ही सकारात्मक बाब असल्याचं म्हटलं. पर्युषण पर्व, ओणम, ईद उल जुहा तसंच नवरात्र या सणांचा उल्लेख करत पंतप्रधानांनी सामाजिक आणि सांस्कृतिक एकतेचं प्रतीक असलेल्या या सणांमध्ये स्वच्छता हा अविभाज्य भाग बनला पाहिजे असं नमूद केलं. स्वच्छता अभियानाला येत्या 2 ऑक्टोबरला 3 वर्ष पूर्ण होत असून आतापर्यंत 2,30,000 अधिक गावं उघड्यावर शौचापासून मुक्त झाल्याचं त्यांनी सांगितलं. प्रधानमंत्री जनधन योजनेत 30 कोटी नवीन कुटुंब जोडण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. येत्या 29 ऑगस्टला हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांची जयंती राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून आपण साजरी करतो असं सांगून पंतप्रधानांनी युवा पिढीला खेळात जास्तीत जास्त सहभागी होण्याचं आवाहन केलं. देशातल्या पहिल्या विदेश भवनाचं काल मुंबईत परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. प्रत्येक राज्यात विदेश भवन उभारून परराष्ट्रासंबंधीच्या सेवा नागरिकांना दिल्या जाणार असल्याचं स्वराज यावेळी म्हणाल्या. पारपत्र कायद्यात सुधारणा करून पारपत्र मिळण्यासंबंधीच्या जाचक अटी सुलभ केल्या. तसंच गेल्या 6 महिन्यात तब्बल 235 नवीन पारपत्र कार्यालय सुरू केल्याची माहिती स्वराज यांनी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी उपस्थित होते. प्रदेश में विदेश या संकल्पनेतून परराष्ट्रासंबंधीच्या सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून देणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. भाजपनं आजपर्यंत केवळ घोषणाबाजी केली असून आरक्षणाच्या मुद्द्यावरून धनगर, मराठा तसंच मुस्लिम समाजाला फसवलं असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केला आहे. ते काल सोलापूर इथं पत्रकारांशी बोलत होते. शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा केली, योजनेचा लाभ घेण्यासाठी मात्र नियम घातले, अशी टीकाही चव्हाण यांनी केली. डेरा सच्चा सौदाचा प्रमुख गुरमीत सिंग राम रहीम याला आज विशेष CBI न्यायालय शिक्षा सुनावणार आहे. या पार्श्वभूमीवर हरियाणा आणि पंजाबमध्ये कडक बंदोबस्त करण्यात आला आहे. दरम्यान डेरा सच्चा सौदाच्या अनुयायांमुळे उद्भवलेल्या कायदा आणि सुरक्षेच्या समस्येमुळे नांदेड इथून सुटणारी नांदेड श्रीगंगानगर एक्सप्रेस आजही रद्द करण्यात आली आहे. दक्षिण मध्य रेल्वेच्या सूत्रांनी ही माहिती दिली. नाशिक जिल्ह्यात येवल्यानजीक भीषण अपघातात 9 जण ठार झाले. काल दुपारनंतर बाबुळगाव फाट्यानजीक कार, जीप, ST बस आणि दुचाकीची समोरासमोर धडक होऊन हा अपघात झाला. मृतांपैकी सर्वजण धुळे जिल्ह्यातले रहिवासी असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीनं देण्यात येणारे विविध ग्रंथ पुरस्कार जाहीर झाले आहेत. कुसुमताई देशमुख काव्य पुरस्कार औरंगाबादच्या ना तू पोघे यांच्या बिनचेहऱ्यांचे अभंग या कविता संग्रहाला, नरहर कुरुंदकर वाङ्मय पुरस्कार केशव वसेकर यांच्या पाऊलवाट या ग्रंथाला, प्राचार्य म भी चिटणीस वाङ्मय पुरस्कार डॉ विलास खोले यांच्या विलोकन या ग्रंथास, तर बी रघुनाथ वाङ्मय पुरस्कार प्रवीण बांदेकर यांच्या उजव्या सोंडेच्या बाहुल्या या कादंबरीला जाहीर झाला आहे. यंदाचा राज देशमुख स्मृती पुरस्कार शब्दालय प्रकाशनच्या सुमती लांडे यांना देण्यात येणार आहे. येत्या 29 सप्टेंबरला उस्मानाबाद इथं हे पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान करण्यात येणार आहेत. मराठवाडा साहित्य परिषदेकडून जारी एका पत्रकात ही माहिती देण्यात आली. हे बातमीपत्र आकाशवाणीच्या औरंगाबाद केंद्रावरून प्रसारित केलं जात आहे. आमचं हे बातमीपत्र newsonair.com या संकेतस्थळावरही उपलब्ध आहे. जागतिक बॅडमिंटन स्पर्धेच्या महिला एकेरीत भारताची PV सिंधू उपविजेती ठरली आहे.
स्कॉटलंडमध्ये ग्लासगो इथं काल रात्री झालेल्या अटीतटीच्या अंतिम सामन्यात जपानच्या नोझोमी ओकुहारा हिनं सिंधूचा 21-19, 20-22, 22-20 असा पराभव केला. या स्पर्धेत भारताच्याच सायना नेहवालनं कांस्य पदक पटकावलं. काल रात्री झालेल्या पदक प्रदान सोहळ्यात भारताच्या या दोन्ही बॅडमिंटनपटूंना रजत तसंच कांस्य पदकं आणि सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आलं. भारत श्रीलंकेदरम्यान काल झालेल्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात श्रीलंकेला नमवून भारतानं 5 सामन्यांच्या मालिकेत 3-0 अशी विजयी आघाडी घेतली आहे. नाणेफेक जिंकत श्रीलंकेनं प्रथम फलंदाजी करत 9 बाद 217 धावा केल्या. या लक्ष्याचा पाठलाग करताना शिखर धवन 5, विराट कोहली 3 आणि केदार जाधव 0 बाद झाल्यानंतर रोहित शर्मानं नाबाद 124 धावा आणि महेंद्रसिंह धोनीनं नाबाद 67 धावा करत 46व्या षटकात 6 गडी राखून विजय मिळवला. या विजयासह भारतानं मालिकाही जिंकली. 28 धावांत 5 बळी घेणारा जसप्रीत बुमराह सामनावीर पुरस्काराचा मानकरी ठरला. मालिकेतला चौथा सामना येत्या गुरुवारी कोलंबो इथं होणार आहे. मराठवाड्यातल्या बहुतेक जिल्ह्यात काल सायंकाळनंतर पावसानं जोरदार हजेरी लावली. औरंगाबाद, उस्मानाबाद, बीड जिल्ह्यात जोरदार पाऊस झाला. बीड इथं बिंदुसरा नदीला पूर आल्यानं सोलापूर धुळे महामार्गावरची वाहतूक वळवण्यात आली आहे. पेठ भागातल्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. जिल्ह्यात बेलखंडी पाटोदा इथं एक महिला बिंदुसरेच्या पुरात वाहून गेल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. औरंगाबाद शहर परिसरात काल दुपारनंतर पावसाच्या जोरदार सळी कोसळल्या. उस्मानाबाद जिल्ह्यात सलग चौथ्या दिवशी पावसानं दमदार हजेरी लावल्यानं नागरिक सुखावले असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. हिंगोली जिल्ह्यातही काल सकाळपासूनच जोरदार पाऊस झाला. नाशिक परिसरात पावसाची संततधार सुरूच असून गंगापूर धरणातून सुमारे 800 घनफूट प्रतिसेकंद वेगानं गोदावरी पात्रात पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. पैठणच्या जायकवाडी धरणाची पाणी पातळी सध्या 66% पोहोचली. काल रात्री धरणात 7,500 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याची आवक सुरू होती. नांदेड इथंही काल पाऊस झाल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. बीड जिल्ह्यातल्या परळी बसस्थानकातल्या वितरण विभागात शनिवारी मध्यरात्री लागलेल्या आगीत जवळपास 35 लाख रुपयांचं साहित्य जळून खाक झालं. यात वितरण विभागातल्या सुमारे 150 तिकीट मशीन, चालक तसंच वाहकांचे गणवेश, सामानाच्या पेट्या आदी साहित्याचा समावेश आहे. या दुर्घटनेत सुदैवानं जीवितहानी झाली नाही, मात्र बस वाहतुकीवर मोठा परिणाम झाला. परळी आगारातून एकही बस काल धावू शकली नाही, मात्र इतर आगारांच्या बसची वाहतूक सुरळीत सुरू होती. या आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. लातूर जिल्ह्यातले जवान रामनाथ हाके यांच्या पार्थिव देहावर काल चाकूर तालुक्यातल्या मशनेरवाडी या त्यांच्या मूळ गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. हाके यांचं सिक्कीम इथं निधन झालं होतं. साताऱ्यातले जवान रवींद्र धनावडे यांच्या पार्थिव देहावरही काल अंत्यसंस्कार करण्यात आले. सेन्सॉर बोर्डापेक्षा संस्कृती रक्षकांची सेन्सॉरशिप अधिक धोकादायक असल्याचं प्रसिद्ध दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी यांनी म्हटलं आहे. औरंगाबाद इथल्या MGM वृत्तपत्र विद्या आणि जनसंवाद महाविद्यालयातर्फे आयोजित सिनेमा समाज आणि सेन्सॉरशिप या एकदिवसीय राज्यस्तरीय चर्चासत्राचं उद्घाटन काल कुलकर्णी यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. चित्रपटांच्या सेन्सॉरशिपमध्ये नको तिथे वाद घातला जातो हे वास्तव असल्याचं परखड मतही त्यांनी व्यक्त केलं. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. श्रद्धेच्या नावावर कोणत्याही प्रकारची हिंसा खपवून घेतली जाणार नाही, पंतप्रधानांचा स्पष्ट इशारा. देशातल्या पहिल्या विदेश भवनाचं काल मुंबईत परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज यांच्या हस्ते उद्घाटन. नाशिक जिल्ह्यात येवल्यानजीक भीषण अपघातात 9 जण ठार. मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीनं देण्यात येणारे विविध ग्रंथ पुरस्कार जाहीर आणि जागतिक बॅडमिंटन स्पर्धेच्या महिला एकेरीत PV सिंधूला उपविजेतेपद. श्रीलंकेसोबतचा तिसरा एकदिवसीय सामना जिंकून भारताची मालिकेत विजयी आघाडी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं मराठी संक्षिप्त बातमीपत्र सकाळी 10 वाजता.